तर आज 24 ऑगस्टला चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, यवतमाळ, किनवट, उमरेड इकडे ह्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांना लक्षात यायचा. ते पाऊस पुन्हा पुढे सरकत इकडे नांदेड जिल्ह्यात पण येणार आहे. मग नांदेड जिल्ह्यामध्ये नायगाव, नरसी इकडं, आदिलाबाद, धर्माबाद तेलंगणात, त्याच्यानंतर इकडं पुसदकडं, इकडं अमरावतीकडं, अचलपूर, दर्यापूर ह्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत ह्या परिसरात पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणीच पाऊस पडणार आहे, म्हणून परभणी जिल्ह्याचा अंदाज लक्षात यायचा. लातूर जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणीच पाऊस पडणार आहे, म्हणून अंदाज लक्षात यायचा. धाराशिव जिल्ह्यात देखील तुरळक भागात पाऊस पडणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये इकडे सिल्लोड, निल्लोड ते सोयगाव तिकडल्या परिसरामध्ये आज 24 ऑगस्टला पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. उर्वरित राज्यात स्थानिक वातावरण तयार होऊनच